नमस्कार मित्रांनो, मी निकिता तुमचं स्वागत करत आहे माझ्या वर्ल्ड इन्फॉर्मेशन चॅनलवर. तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण बघत होतो इन्फॉर्मेशन ऑफ नॅशनल अँड इंटरनॅशनल डेज अँड डेट्स. आपण पुढे बघू इम्पॉर्टंट डेज अँड डेट्स ऑफ फेब्रुवारी पार्ट 2. 8 February Safer Internet Day. Safer Internet Day is observed every year on the second day of the second week of February with the aim of providing a safer and better internet where every user gets to use the internet responsibility and without getting their data leaked. सुरक्षित आणि चांगले इंटरनेट प्रदान करण्याच्या उद्देशाने दरवर्षी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्याच्या दुसऱ्या दिवशी सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा केला जातो, जिथे प्रत्येक वापरकर्त्याला जबाबदारीने आणि त्याचा डेटा लीक न होता इंटरनेट वापरता येईल. दिस इयर February 8 इज बिंग सेलिब्रेट ॲज अ सेफर इंटरनेट डे अक्रॉस द वर्ल्ड. यावर्षी 8 फेब्रुवारी हा दिवस जगभरात सुरक्षित इंटरनेट दिन म्हणून साजरा केला जात आहे. दिस इयर मार्क्स the 19th edition of Safer Internet Day with actions taking place right across the globe. यावर्षी सुरक्षित इंटरनेट दिवसाची 19वी आवृत्ती जगभरात सुरू आहे. This year themes for Safer Internet Day is a Together for a Better Internet. म्हणजे सुरक्षित इंटरनेट दिनाची ह्या वर्षीची थीम चांगल्या इंटरनेटसाठी एकत्र अशी आहे, म्हणजे टुगेदर फॉर अ बेटर इंटरनेट. It focuses on all stakeholders to join together to make the internet a safer and better place for all, mainly for children and young people. इंटरनेट सर्वांसाठी, मुख्यतः लहान मुलांसाठी आणि तरुणांसाठी अधिक सुरक्षित आणि चांगले ठिकाण बनवण्यासाठी सर्व भागधारकांना एकत्र येण्यासाठी लक्ष केंद्रित केले आहे. The day was started as an initiative of the EU Safe Border Project in 2004. 2004 मध्ये EU Safe Borders प्रकल्पाचा एक उपक्रम म्हणून या दिवसाची सुरुवात करण्यात आली होती. It was taken up by the InSafe network as one of its earliest action in 2005. 2005 मध्ये InSafe नेटवर्कने त्याच्या सुरुवातीच्या कृतीपैकी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. द डे इज अ सेलिब्रेट इन अप्रॉक्सिमेटली 200 countries अँड टेरिटरीज अक्रॉस द ग्लोब. जगभरातील अंदाजे 200 देश आणि प्रदेशांमध्ये हा दिवस साजरा केला जातो. द मेन पर्पज बिहाइंड सेलिब्रेटिंग द डे इज टू स्प्रेड अवेअरनेस अबाउट इमर्जिंग ऑनलाईन इश्यू अँड करंट कन्सर्न. हा दिवस साजरा करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे उद्योन्मुख ऑनलाईन समस्या आणि सध्याच्या समस्यांबद्दल जागरूकता पसरवणे हा आहे. 10th February नॅशनल डिवॉर्मिंग डे. नॅशनल डिवॉर्मिंग डे इज ऑब्झर्व्ड ऑन February 10 टू मेक पीपल अवेअर ऑफ द इम्पॉर्टन्स ऑफ डिवॉर्मिंग, पर्टिक्युलरली फॉर चिल्ड्रन फ्रॉम 1 to 19 years of age who are the most वल्नरेबल. 10 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिन पाळला जातो, म्हणजे नॅशनल डिवॉर्मिंग डे. लोकांना जंतनाशकाचे महत्त्व विशेषतः 1 ते 19 वर्ष वयोगटातील मुलांसाठी जे सर्वात असुरक्षित आहेत आणि जागृत करण्यासाठी पाळला जातो. द डे वॉज लॉन्च बाय द मिनिस्ट्री ऑफ हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर इन 2015. 2015 मध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने हा दिवस सुरू केला होता. द मेन एम ऑफ द डे इज टू रेज अवेअरनेस ऑफ इंटेस्टियल वर्म अँड टू अटेन कम्प्लीट इरॅडिक्शन ऑफ सॉईल ट्रान्समिटेड हेल्मिट इन चिल्ड्रन. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे आतड्यांमधील कृमींबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि मुलांमध्ये माती संक्रमित हेल्मिटचे संपूर्ण निर्मूलन करणे. अराउंड 24% ऑफ द वर्ल्ड पॉप्युलेशन इज इन्फेक्टेड विथ सॉईल ट्रान्समिटेड हेल्मिट्स. जगातील सुमारे
24% लोकसंख्येला मातीतून पसरणाऱ्या हेल्मिंथ वर्म्सची लागण झालेली आहे. द नॅशनल डिवॉर्मिंग डे कॅम्पेन इज हेल्ड इन अ स्कूल. राष्ट्रीय जंतनाशक दिन मोहीम शाळांमध्ये आयोजित केली जाते. द कॅम्पेन इज ऑल्सो हेल्ड इन द विलेज थ्रू अंगणवाडी सेंटर which are tasked with providing basic healthcare facility in rural areas. ही मोहीम खेड्यांमध्ये अंगणवाडी केंद्रामार्फत ही राबवली जाते, ज्यांना ग्रामीण भागात मूलभूत आरोग्य सुविधा पुरवण्याचे काम दिले जाते. अल्बेंडाझोल ही इज अ deworming medicine that is provided in a tablet and syrup from as per the age and body weight of the child. अल्बेंडाझोल हे एक जंतनाशक औषध आहे जे मुलांचे वय आणि शरीराच्या वजनानुसार गोळ्या आणि सिरपच्या स्वरूपात दिले जाते. दिस इयर द नॅशनल डिवॉर्मिंग डे कॅम्पेन विल रन फ्रॉम फेब्रुवारी 10 टू फेब्रुवारी 16. यावर्षी राष्ट्रीय जंतनाशक दिन मोहीम 10 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी ह्या कालावधीत राबवण्यात येणार आहे. वर्म इन्फेक्शन कॅन बी कॉज ड्यू टू व्हेरियस फॅक्टर इन चिल्ड्रन including lack of personal hygiene, uncooked and contaminated food, and excess sweets and junk food consumption. मुलांमध्ये वैयक्तिक स्वच्छतेचा अभाव, न शिजवलेल्या आणि दूषित अन्न आणि जास्त मिठाई आणि जंक फूड सेवन यांसह विविध कारणांमुळे जंत संसर्ग होऊ शकतो. द वर्म अटॅच टू द इंटेस्टाइन and cause weakness, anemia, indigestion, weight loss, abdominal pain, diarrhea and vomiting. कृमी आतड्यांना जोडतात आणि अशक्तपणा, रक्तक्षय, अपचन, वजन कमी करणे, पोटदुखी, अतिसार आणि उलट्या होतात. 10th February वर्ल्ड पल्सेस डे. The first evidence of pulses come from over 11,000 years ago in the Fertile Crescent, which is a region in the Middle East and was home to some of the earliest human civilization. कडधान्याचा पहिला पुरावा 11,000 वर्षांपूर्वी सुपीक चंद्रकोरात आढळतो, जो मध्य पूर्वेतील एक प्रदेश आहे आणि काही प्राचीन मानवी संस्कृतीचे घर होते. वर्ल्ड पल्सेस डे इज सेलिब्रेटेड ऑन February 10 every year and recognize pulses as a global food. जागतिक कडधान्य दिन दरवर्षी 10 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो आणि कडधान्यांना जागतिक अन्न म्हणून मान्यता दिली जाते. पल्सेस ऑल्सो नोन ॲज अ लेग्युमस आर दी इडिबल सीड्स ऑफ लेग्युमिनस प्लांट कल्टिवेट फॉर फूड. कडधान्य ज्यांना शेंगा म्हणूनही ओळखले जाते, त्या अन्नांसाठी लागवड केलेल्या शेंगायुक्त वनस्पतीच्या खाद्य बिया आहेत. In 2019, the General Assembly announced February 10 as a World Pulses Day. 2019 मध्ये महासभेने 10 फेब्रुवारी हा जागतिक कडधान्य दिन म्हणून घोषित केला. The theme of World Pulses Day 2022 is a pulses to empower youth in achieving sustainable agri-food system. जागतिक कडधान्य दिन 2022 ची थीम शाश्वत कृषी अन्न प्रणाली साध्य करण्यासाठी तरुणांना सक्षम करण्यासाठीचे कडधान्य अशी आहे. द थीम फोकसेस ऑन जनरेटिंग लाईव्हलीहूड ऑपॉर्च्युनिटी अँड इक्विटी विच आर ऑल्सो सिग्निफिकंट फॉर सस्टेनेबल ॲग्री फूड सिस्टम. ही थीम उपजीविकेच्या संधी आणि समानता निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करते, जी शाश्वत कृषी खाद्य प्रणालीसाठी देखील महत्त्वपूर्ण आहे. द प्रोग्राम ऑल्सो फोकसेस ऑन दी टेस्टिमोनीज अँड पर्स्पेक्टिव्ह ऑफ यूथ ऑर्गनायझेशन रिप्रेझेंटेटिव्ह. हा कार्यक्रम युवा संघटनेच्या प्रतिनिधीच्या साक्ष आणि दृष्टिकोनावर देखील लक्ष केंद्रित करतो. पल्सेस ऑल्सो प्रोव्हाइड एम्प्लॉयमेंट टू रुरल वुमन अँड यूथ इन दी फार्मिंग ॲज वेल ॲज द मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर. कडधान्यांमुळे ग्रामीण महिला आणि तरुणांना शेती तसेच उत्पादन क्षेत्रातही रोजगार मिळतो. पल्सेस अँड लेग्युमन्स, लेंटाइल्स, पीज, chickpeas, beans, soybean and peanuts play an equally important role in a health maintenance and overall improvement. कडधान्य आणि शेंगा म्हणजे मसूर, वाटाणे, चणे, सोयाबीन आणि शेंगदाणे हे आरोग्य राखण्यात आणि एकूणच सुधारणा करण्यात तितकीच महत्त्वाची भूमिका बजावतात. 11 फेब्रुवारी वर्ल्ड डे ऑफ द सी. इन्फॉर्मेशन बघू. दिस इयर 30th वर्ल्ड डे
of the Sick will be observed on 11 February to encourage people to offer prayers for those suffering from illness. यावर्षी 30वा जागतिक आजार दिन 11 फेब्रुवारी रोजी साजरा केला, ज्यामुळे लोकांना आजारी असलेल्यांसाठी प्रार्थना करण्यास प्रोत्साहित केले होते. The day was declared by Pope John Paul II in 1992 and coincide with the commemoration of Our Lady of Lauder. हा दिवस पॉप जॉन पॉल दुसरा यांनी 1992 मध्ये घोषित केला होता आणि अवर लेडी ऑफ लॉर्डेसच्या स्मरणार्थ हा दिवस आहे. बिकॉज ऑफ द पॅन्डेमिक, द 30th वर्ल्ड डे ऑफ द सिक कॅनॉट टेक प्लेस इन एरेक्युपा, पेरू ॲज अ प्लॅन. साथीच्या आजारामुळे नियोजितप्रमाणे 30वा जागतिक आजार दिन अरेक्विपा, पेरू येथे होऊ शकत नाही. दिस इयर इट विल टेक प्लेस इन st. पीटर्स बासिलिका इन दी व्हॅटिकन. यावर्षी व्हॅटिकनमधील सेंट पीटर बॅसिलिका येथे होणार आहे. दिस इयर थीम इज अ बी मर्सीफुल ॲज युअर फादर इज अ मर्सीफुल. यावर्षीची थीम दयाळू व्हा जसा तुमचा पिता दयाळू आहे. ऑन दिस डे पॉप फ्रान्सिस रिमाइंड अस दॅट द सुप्रीम विटनेस ऑफ द फादर merciful love for the sick is his only son. या दिवशी पॉप फ्रान्सिस आपल्याला आठवण करून देतात की आजारांवरील वडिलांच्या दयाळू प्रेमाचा सर्वोच्च साक्षी हा त्याचा एकुलता एक मुलगा आहे. पीपल अक्रॉस द वर्ल्ड टेक अ टाइम टू प्रे फॉर द सिक अँड फॉर देअर केअरटेकर ऑन दिस डे. जगभरातील लोक या दिवशी आजारी आणि त्यांच्या काळजीवाहूंसाठी प्रार्थना करण्यासाठी वेळ काढतात. व्हेरियस ऑर्गनायझेशन मार्क दिस डे मेनली टू प्रोव्हाइड द सिक विथ मेडिसिन, फूड अँड स्पिरिच्युअल गायडन्स. विविध संस्था हा दिवस मुख्यतः आजारी व्यक्तींना औषधे, अन्न आणि आध्यात्मिक मार्गदर्शन पुरवण्यासाठी साजरा करतात. 11 फेब्रुवारी इंटरनॅशनल डे ऑफ वुमन्स अँड गर्ल्स इन सायन्स इन्फॉर्मेशन. ऑब्झर्व ऑन February 11 every year, the International Day of Women and Girls in Science was declared by the United Nations General Assembly. United Nations General Assembly द्वारे दरवर्षी 11 फेब्रुवारीला विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. In December 2015, the United Nations adopted a resolution to celebrate February 11 as the International Day of Women and Girls in Science. डिसेंबर 2015 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी 11 फेब्रुवारी हा विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्याचा ठराव स्वीकारला. In 2016 is the first time it was celebrated. 2016 मध्ये प्रथमच साजरा करण्यात आला. जेंडर इक्वॅलिटी अँड सायन्स आर क्रुशियल फॉर अचीविंग डेव्हलपमेंट गोल्स which includes the 2030 अजेंडा फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट. लिंग समानता आणि विज्ञान हे विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये शाश्वत विकासासाठी 2030 अजेंडा समाविष्ट आहे. द आयडिया बिहाइंड दिस डे इज टू इन्श्युअर इक्वल पार्टिसिपेशन अँड इन्व्हॉल्वमेंट ऑफ वुमन अँड गर्ल्स इन द फील्ड्स ऑफ सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग अँड मॅथमॅटिक्स. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिक आणि गणित या क्षेत्राचा महिला आणि मुलींचा समान सहभाग सुनिश्चित करणे ह्या दिवसामागची कल्पना आहे. द 2022 थीम ऑफ द डे इज द इक्विटी, डायव्हर्सिटी अँड इन्क्लुजन, वॉटर युनाइट अस. 2022 या दिवसाची थीम आहे समानता, विविधता आणि समावेश, पाणी आपल्याला एकत्र करते. द 7th इंटरनॅशनल डे ऑफ वुमन्स in science will be held on virtual platform amid the pandemic. विज्ञानातील महिलांचा 7वा आंतरराष्ट्रीय दिवस च्या दरम्यान आभासी व्यासपीठावर आयोजित केला जाईल. The aim to display women as not only beneficiary but also agent of change. महिलांना केवळ लाभार्थीच नव्हे तर बदलांचे एजंट म्हणून दाखवण्याचा त्यांचा हेतू आहे. The event will also showcase best practices, strategies, solutions, and experience in a reference to the SDG 6 challenges
an opportunity through the UN headquarters in New York from the कान्सू ग्लोबल मीडिया रूम. ह्या कार्यक्रमात SDG 6 आव्हाने आणि संधीच्या संदर्भात सर्वोत्तम पद्धती, रणनीती, उपाय आणि अनुभव देखील प्रदर्शित केले जातात. 12 फेब्रुवारी डार्विन डेज. Information. Charles Darwin was an English naturalist whose scientific theory of evolution by natural selection formed the foundation of modern evaluation study. चार्ल्स डार्विन हे एक इंग्रजी निसर्गवादी होते. त्यांच्या नैसर्गिक निवडीद्वारे उत्क्रांतीच्या वैज्ञानिक सिद्धांताने आधुनिक उत्क्रांती अभ्यासाचा पाया तयार केला. Every year on 12 February, Darwin Day is observed to commemorate the birthday of Charles Darwin. चार्ल्स डार्विनच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी 12 फेब्रुवारीला डार्विन दिन साजरा केला जातो. He was born on 12 February 1809 at Shrewsbury, Shropshire, England. Darwin Day is also known as International Darwin Day. त्यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1809 रोजी श्रूजबरी, शॉपशायर, इंग्लंड येथे झाला. डार्विन दिवस आंतरराष्ट्रीय डार्विन दिवस म्हणूनही ओळखला जातो. द डे फोकसेस ऑन दी कॉन्ट्रीब्युशन ऑफ चार्ल्स डार्विन टू सायन्स अँड ऑल्सो टू प्रमोट सायन्स इन जनरल. हा दिवस चार्ल्स डार्विनच्या विज्ञानातील योगदानावर आणि सर्वसाधारणपणे विज्ञानाचा प्रचार करण्यावर लक्ष केंद्रित करतो. Darwin Day is celebrated to inspire people all over the world to reflect on the importance of scientific thinking, works, curiosity to find new things, hunger for truth, etc. of Charles Darwin. जगभरातील लोकांना वैज्ञानिक विचार, कार्य, नवीन गोष्टी शोधण्याची उत्सुकता, सत्याची भूक यावर विचार करण्यास प्रेरित करण्यासाठी डार्विन दिन साजरा केला जातो. He went on voyage and documented the flora and fauna fossil of various places. त्यांनी प्रवास केला आणि विविध ठिकाणांच्या वनस्पती आणि प्राणी जीवाश्म यांचे दस्तऐवजीकरण केले, शोध लावला. This led him to write on the origin of species by means of natural selection or the preservation of favored races in the struggle for life. ह्यामुळे त्यांना ऑन द ओरिजिन ऑफ स्पेसीस बाय मीन्स ऑफ नॅचरल सिलेक्शन ऑर द प्रिझर्वेशन ऑफ फेवर रेसेस इन द स्ट्रगल ऑफ लाईफ असे लिहावे लागले. डार्विन पासेस अवे इन 1882. 1882 डार्विनचे निधन झाले. ऑन फेब्रुवारी 12, 1909 the 50th anniversary of the publication of On the Origin of Species was celebrated at the American Museum of Natural History. 12 फेब्रुवारी 1909 रोजी अमेरिकन म्युझियम ऑफ नॅचरल हिस्ट्री येथे ऑन द ओरिजिन ऑफ स्पेसीसच्या प्रकाशनाचा 50वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. फ्रॉम 1997, Professor Massimo Pigliucci of the City College of New York began to celebrate February 12 as a Darwin Day. 1997 पासून न्यूयॉर्कच्या सिटी कॉलेजचे प्रोफेसर मॅसिमो पिग्लियुची यांनी 12 फेब्रुवारी हा डार्विन दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. इन 2015, US lawmaker Jim Hinsens introduced a resolution which led to February 12 being designated as a Darwin Day. 2015 मध्ये US खासदार जिम हायन्सनने एक ठराव मांडला ज्यामुळे 12 फेब्रुवारीला डार्विन डे म्हणून नियुक्त करण्यात आले. 12 फेब्रुवारी Abraham Lincoln's birthday. Abraham Lincoln was born on 12 February 1809 near Hodgeville, Kentucky to Thomas Lincoln and Nancy Hank Lincoln. He grew up in a poor family in Kentucky and Indiana. अब्राहम लिंकन यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1809 रोजी होजेनेविले, केंटकी जवळ थॉमस लिंकन आणि नॅन्सी हॅक्स लिंकन
च्या घरी झाला. तो केनकी आणि इंडियाना येथील गरीब कुटुंबात वाढला. ही परफॉर्म सेव्हरल जॉब इन्क्लुडिंग स्टिंट इन पोस्टमास्टर, सर्वेयर अँड शॉपकीपर. पोस्टमास्टर, सर्वेक्षक आणि दुकानदार अशा अनेक नोकऱ्या त्यांनी केल्या. आफ्टर दिस ही एंटर इंटू पॉलिटिक्स. अब्राहम लिंकन वॉज द टॉलेस्ट प्रेसिडेंट ॲट 6'4". त्यांनी राजकारणात प्रवेश केला. अब्राहम लिंकन हे 6 फुटाचे सर्वात उंच राष्ट्राध्यक्ष होते. ही वॉज अन ॲनिमल लवर पर्सन. ही हॅड अ व्हरायटी ऑफ पेट्स ॲट हिज रेसिडेंट व्हाईट हाऊस इन्क्लुडिंग अ पेट नेक जॅक अँड गोट कॉल नॅनको. ते प्राणीप्रेमी होते. त्यांच्या निवासस्थानी व्हाईट हाऊसमध्ये जॅक नावाचा पाळीव प्राणी अँड नॅनको नावाची शेळी यांचा समावेश होता. द अब्राहम लिंकन वर्क an actual victory in the Civil War and also worked to end slavery in the United States. अब्राहम लिंकन यांनी गृहयुद्धात विजयाची हमी दिली आणि युनायटेड स्टेट्समधील गुलामगिरी संपवण्याचे काम केले. अब्राहम लिंकन वॉज वन ऑफ द ग्रेट अमेरिकन लीडर. अब्राहम लिंकन हे महान अमेरिकन नेत्यांपैकी एक होते. ही वॉज द 16th प्रेसिडेंट ऑफ द युनायटेड स्टेट्स फ्रॉम 1861 to 1865 during the American Civil War. In his tenure, he protected the Union. अमेरिकन गृहयुद्धाच्या काळात ते 1861 ते 1865 पर्यंत अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकालात ते युनियन संरक्षण करतात. द डे इज मार्क्ड बाय ट्रॅडिशनल वेअर लाईन सेरेमनी at Abraham Lincoln Birthplace National Historic Site in Hodgeville, Kentucky and at the Lincoln Memorial in Washington DC. हा दिवस अब्राहम लिंकन बर्थप्लेस नॅशनल हिस्टॉरिक साईट हार्जिनविले, केंटकी येथे आणि वॉशिंग्टन DC येथील लिंकन मेमोरियल येथे पारंपरिक पुष्पांजली अर्पण समारंभाद्वारे चिन्हांकित केला जातो. द लेटर हॅज बीन द साईट ऑफ द सेरेमनी एव्हर सिन्स द मेमोरियल वॉज डेडिकेटेड. स्मारक समर्पित केल्यापासून नंतरचे हे समारंभाचे ठिकाण आहे. इट वॉज ऑन द डे इन 1865 दॅट प्रेसिडेंट अब्राहम लिंकन वॉज अ शॉर्ट वाईल वॉचिंग अ प्ले ॲट फोर्ट थिएटर. 1865 मध्ये ह्याच दिवशी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांना फोर्ट थिएटरमध्ये नाटक पाहत असताना गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. लिंकन डायड द नेक्स्ट मॉर्निंग अँड इन द आफ्टरमॅथ सम ऑड फॅक्ट सीम टू पॉप अप. दुसऱ्या दिवशी सकाळी लिंकनचा मृत्यू झाला आणि त्यानंतर काही विचित्र तथ्य समोर आले. फेब्रुवारी नॅशनल प्रोडक्टिव्हिटी डे. प्लॅनिंग ऑफ युअर टाईम, स्किल, इंटेलिजन्स, एनर्जी, रिसोर्सेस अँड ऑपॉर्च्युनिटी टू हेल्प यू अचीव युअर गोल्स इज कन्सिडर्ड टू बी प्रोडक्टिव्हिटी. तुमचा वेळ, कौशल्य, बुद्धिमत्ता, ऊर्जा, संसाधने आणि तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत करण्यासाठी संधीचे नियोजन करणे ही उत्पादकता मानली जाते. ऑन फेब्रुवारी 12 इंडिया सेलिब्रेट्स नॅशनल प्रोडक्टिव्हिटी डे. 12 फेब्रुवारी रोजी भारत नॅशनल प्रोडक्टिव्हिटी डे साजरा करतो. नॅशनल प्रोडक्टिव्हिटी काउन्सिल इज द ऑर्गनायझर ऑफ दिस स्पेशल डे. राष्ट्रीय उत्पादकता परिषद या विशेष दिवसाचे आयोजक आहे. द NPC मिशन इज टू स्टिम्युलेट अँड प्रमोट प्रोडक्टिव्हिटी अँड क्वालिटी अवेअरनेस इज ऑल सेक्टर ऑफ द कंट्री. NPCचे उद्दिष्ट देशातील सर्व क्षेत्रांमध्ये उत्पादकता आणि गुणवत्ता जागरूकता वाढवणे आणि प्रोत्साहन देणे हे आहे. फ्रॉम फेब्रुवारी 12 to 18 द नॅशनल प्रोडक्टिव्हिटी काउन्सिल विल बी सेलिब्रेटिंग प्रोडक्टिव्हिटी वीक अक्रॉस द नेशन अंडर द थीम सेल्फ रिलायन्स थ्रू प्रोडक्टिव्हिटी. 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रीय उत्पादकता परिषद उत्पादकतेद्वारे स्वयंनिर्भरता या थीम अंतर्गत देशभरात प्रोडक्टिव्हिटी सप्ताह साजरा करणार आहे. The NPC is an autonomous organization established in 1958 under the Ministry of Commerce and Industry. NPC ही वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत 1958 मध्ये स्थापन झालेली
स्वायत्त संस्था आहे. द NPC इज अ नॅशनल इन्स्टिट्यूशन डेडिकेट टू प्रमोटिंग इंडियाज प्रोडक्टिव्हिटी कल्चर. NPC एक राष्ट्रीय संस्था आहे जी भारताच्या प्रोडक्टिव्हिटी संस्कृतीला चालना देण्यासाठी समर्पित आहे. द इम्पॉर्टन्स ऑफ मार्किंग नॅशनल प्रोडक्टिव्हिटी डे इज टू रेज अवेअरनेस ऑफ प्रोडक्टिव्हिटी इफिशियन्सी अँड इनोव्हेशन. उत्पादनक्षमता, कार्यक्षमता आणि नाविन्यपूर्णबद्दल जागरूकता वाढवणे हे राष्ट्रीय प्रोडक्टिव्हिटी दिनाचे महत्त्व आहे. The main observance of the day is to encourage all stakeholders in the implementation of productivity tools and techniques with contemporary relevant themes. समकालीन संबंधित थीमसह प्रोडक्टिव्हिटी साधने आणि तंत्राच्या अंमलबजावणीसाठी सर्व भागधारकांना प्रोत्साहित करणे हा या दिवसाचे मुख्य पालन आहे. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. अजूनपर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि मी आधीच्या व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता.